Hello students, welcome to the Sapna's Homeschooling YouTube channel, and today we are going to solve comparisons poem English workshop, and this poem is from your 9th standard English course book. So let's start. First question, list all the adjectives in the poem. Use the comparative forms of at least 8 of them to write new comparisons. 2 of them have been given as example. पहिला प्रश्न दिलेला आहे आपल्याला. त्यांनी सांगितले की तुम्ही काय करा, ऍडजेक्टिव्हची लिस्ट तयार करा. ऍडजेक्टिव्ह म्हणजे काय तुम्हाला माहितीच असणार आहे. द वर्ड विच गिव्स मोर इन्फॉर्मेशन अबाउट नाउन, इट इज कॉल्ड ऍडजेक्टिव्ह. तर आपल्याला ऍडजेक्टिव्ह येतात इथे सगळे लिस्ट तयार करायचे आहे. एक्झाम्पल म्हणून त्यांनी फास्टर दॅन द विंड किंवा स्लोअर दॅन अ टॉर्टॉइज एक्झाम्पल दिले. याचप्रमाणे आपण बाकी लिस्ट तयार करूयात. सो फास्टर दॅन द विंडच्या खाली लिहिणार आपण बिगर दॅन an elephant, gentle than a feather, rounder than a ball, cooler than ice. आणि slower than a tortoise च्या खाली लिहिणार आहोत smaller than an ant, fiercer than the sun, आणि wetter than the rain, and shorter than a dwarf. Question number 2 आहे list all the nouns in the poem. Find a suitable adjective other than the one given here for each of nouns and write meaningful similes for at least 8 of them. For example, as yellow as lemon. आता इथे आपल्याला ज्या पद्धतीने सांगितलं एक्झाम्पल त्याच पद्धतीने आपण इथे उत्तर लिहायची आहे. सगळ्यात पहिला प्रश्न आहे की लिस्ट ऑल द नाउन्स इन द पोएम. तर आपण सगळ्यात पहिली लिस्ट तयार केलेली आहे. नाउनची लिस्ट तयार करून घ्या, लिहून घ्या. स्पेसशिप, जॅम, ड्रिल, स्नेल, डेझर्ट, गोस्ट, डायनासोर, सी, ऑक्स, नेल, हाऊस, किटन, टायगर, पी, रॉक, लॅम्प, केव, mitten, lemon, toast, tunnel, moon, mountain path, midnight, shelf, noon, world, giant, opposites, elf. ही झाली नाउनची लिस्ट. आता ऍडजेक्टिव्ह कोणते कोणते पोएम मध्ये आले बघा. राउंड, स्लाइमी, एक्सटिंक्ट, रस्टेड, मॅजेस्टिक, मिक, ज्यूसी, थिक, वास्ट, डीप, कोझी, टेस्टी, ग्लूमी, क्रिप्स, बल्की, स्केरी, स्ट्रॉंग, कटली, स्मूथ, वॉर्म, लॉन्ग, राइट, क्वाइट, डार्क, बिझी, हॉट, काइंड, मिस्चिवस, सेनिक, वुडन, एन्शंट आणि स्टार्क. हे आले सगळे ऍडजेक्टिव्ह. आता आपण काय करूयात, मिनिंगफुल सिमिलीज तयार करूयात. अ ह्यूज ॲज अन ऑक्स, ॲज हॉट ॲज द फायर, ॲज सेनिक ॲज अ माउंटेन पाथ, ॲज एन्शंट ॲज डायनासोर, ॲज क्यूट ॲज अ किटन, ॲज टेस्टी ॲज जॅम, ॲज डार्क ॲज नाईट, ॲज ब्राईट ॲज मून, as beautiful as flower. Question number 3 आहे form group of 6 to 8. 6 ते 8 जणांचा गट तयार करायचा आहे. Think of similes using different objects. For example, dry as a land, wet as a puddle. याप्रमाणे आपल्याला काय करायचंय, वेगवेगळ्या सिमिलीज इथे आपण ऑब्जेक्टचा विचार करून लिहायचे आहे. उत्तर लिहून घ्या. Sharp as a knife, hot as an iron, pointed as a pencil, square as a window, round as a plate, big as a mountain. Question number 4 आहे write the pairs of rhyming words. या आहेत पेअर स्नेल, नेल, सी, पी, किटन, मिटन, मिडनाइट, जायंट, लॅम्प, जॅम, टोस्ट, गोस्ट, मून, नून, शेल्फ, एल्फ. Question number 5 आहे start a collection of idioms with comparison. Use the following categories. Idioms with colors. जसं आपण as black as किंवा as white as. आपण आता काय करूयात, idioms कंप्लीट करू तिथे. As black as hair, as white as milk, as red as rose, as blue as ink, as green as leaf, as pink as flowers, as orange as sky, as yellow as turmeric, as brown as trunks. पुढचा क्वेश्चन आहे idioms with animals. As cunning as a fox, as lazy as python, as honest as dog, as clever as dolphin, as strong as elephant. आणि थर्ड आहे सी idioms with objects. तर सगळ्यात पहिले as black as coal, as grey as ship, as white as shirt, as fast as bullet train. Question number 6 आहे given below are some idiomatic comparisons with like can you guess their meaning. Look them up in a good dictionary. You won't find the under like which words will you look up to find these comparisons. आता इथे त्यांनी सांगितलं आपल्याला काय करायचंय, तुम्ही इडिओमॅटिक कंपॅरिझन्स आहे. म्हणजे याचं ना इडिओमॅटिक कंपॅरिझन्स कसे असतात की तुम्ही जे बोलता ना तो अर्थ निघत नाही.
जसे आपले म्हणी कशा असतात ना त्या पद्धतीच्या, जसं की लाईक अ बुल इन अ चायना शॉप. आता याचा अर्थ काय की चायनाच्या दुकानात बैल घुसला, हा अर्थ होत नाही. याचा अर्थ असा होतो की चायना मीन्स डेलिकेट आर्टिकल. आपण म्हणतो ना चायना कप, चायना प्लेट, ते डेलिकेट आयटम्सला चायना या अर्थाने तो घेतलेला आहे. ऑफ प्रोक्लेन, तर याचा अर्थ हा शब्दशः नाहीये, तर ते शब्दांच्या पलीकडचा अर्थ आहे. आपण हे इडियोमॅटिक एक्सप्रेशनचा अर्थ लिहूयात. सगळ्यात पहिले इडियोमॅटिक एक्सप्रेशनचा अर्थ बघा. द इडियम रेफर्स टू क्लमझी और डिस्ट्रक्टिव्ह बिहेवियर इन अ डेलिकेट सिच्युएशन विच विल लीड टू डिझास्टर. म्हणजे काहीतरी भयानक गोष्टीला आमंत्रण द्यायचं अशा म्हणजे आपल्या वागण्यानं किंवा आपल्या कुठल्या गोष्टी डिस्ट्रक्टिव्ह वागण्यानं त्याच्यामुळे काय होतं, एखादी नाजूक परिस्थिती असते आणि त्याच्यामुळे भयानक परिस्थिती निर्माण होते. लाईक अ कॅट ऑन अ हॉट टिन रूफ, म्हणजे याचा अर्थ असा होतो की द इडियम रेफर्स टू समवन हु इज इन अ वरीड और अँक्शियस स्टेट. म्हणजे एखादा व्यक्ती खूप अडचणीत असेल ना तेव्हा आपण ही वाक्य वापरू शकतो की लाईक अ कॅट ऑन अ हॉट टिन रूफ. नेक्स्ट आहे लाईक अ रेड रॅग टू अ बुल. म्हणजे काय, द इडियम रेफर्स टू रेड रॅग मीन्स समथिंग दॅट मेक्स समवन रिॲक्ट इन अँगर और व्हायलंटली. म्हणजे असं काहीतरी घडतं की जेव्हा पुढच्याला खूप राग किंवा संताप येतो तेव्हा ही इडियोमॅटिक एक्सप्रेशन वापरायचं आहे. लाईक अ कॅट दॅट स्टोल द क्रीम, याचा अर्थ काय, द इडियम रेफर्स टू द कॅट रेफर्स टू द पर्सन हु इज सॅटिस्फाईड और व्हेरी प्राऊड ऑफ हरसेल्फ. म्हणजे स्वतःविषयी खूप अभिमान बाळगणाऱ्या व्यक्तीविषयी तुम्ही वाक्य वापरू शकता की लाईक अ कॅट दॅट स्टोल द क्रीम. पुढचा आहे लाईक वॉटर ऑफ अ डक्स बॅक. म्हणजे काय की द वॉटर रेफर्स टू द हार्टफुल रिमार्क्स और जजमेंट पीपल मेक अबाउट समवन बट इट डझंट अफेक्ट द पर्सन और द पर्सन डझंट केअर अबाउट द रिमार्क. म्हणजे एखाद्याला बोललं किंवा एखाद्या नावं ठेवली तर त्या व्यक्तीला काही फरक पडत नसेल, त्याला काही घेणं देणं नाही, तेव्हा तुम्ही हे वाक्य वापरू शकता. पुढचं आहे मेमरी लाईक अ सीव. म्हणजे काय की मेमरी लाईक अ सीव रेफर्स टू समवन हु हॅज व्हेरी बॅड मेमरी अँड टेंड्स टू फॉरगेट थिंग्स व्हेरी इझिली. म्हणजे एखादी अशी व्यक्ती की जो गोष्टी विसरून जातो. आपल्या आई वडिलांच्या बाबतीत होत असं, अरे तू सांगितलं होतंस माझ्या लक्षातच नाहीये, विसरून गेलोय, सॉर्ट ऑफ. आपण काय म्हणतो की असं नाही की तुझी स्मरणशक्ती तू चाळलीस का, असं नाही बोलायचं दुसऱ्याला, पण त्याचा अर्थ असा होतो की लक्षातच काही राहत नाही, सगळं विसरायला होतं. ठीक आहे. सो हिअर वी हॅव सॉल्व्ड ऑल द क्वेश्चन्स. आपण सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे काही कुठला व्हिडिओ हवा असेल, काही डिमांड्स असतील किंवा काही शेअर करायचं असेल तर तुम्ही कमेंट करून शेअर करू शकता, बोलू शकता आणि त्याचसोबत थँक्स बटन प्रेस करून आमच्या कामाला प्रोत्साहन द्या. सो भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय.